नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो। मी दिलीप बनकर। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। परभणी शहरातील जिंतूर रोड येथे ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर सुझुकी कारचे शोरूम व खरेदी शोरूमचे उद्घाटन प्रताप भैया देशमुख यांच्या हस्ते पार पडले। यावेळी शाखा व्यवस्थापक अनिल पवार, अनिल सूर्यवंशी, अजीम अब्दुल अजीज, कविराज शेट्टी आदी उपस्थित होते। यावेळी माजी महापौर प्रताप भैया देशमुख यांनी या शोरूमचे उद्घाटन करून फोर व्हीलर कारची गाड्याची पाहणी केली व दीपावलीनिमित्त या पगारिया ॲटो प्रायव्हेट लिमिटेडच्या लिमिटेडला शुभेच्छा दिल्या। परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत। मारुती सुझुकीच्या वतीनं आणि पगारिया ऑटोमोबाईलच्या वतीनं या ठिकाणी लोकांसाठी माहिती कॅम्प लावण्यात आला आहे। दिवाळीनिमित्त सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत। आणि एक मारुती चांगला ब्रँड आणि एक फॅमिली ब्रँड म्हणून ओळखला जातो आणि लोकांचा ओढा देखील मारुतीकडेच असतो। मीसुद्धा ज्यावेळेस सुरुवातीला गाडी घेतली तर कोणती आल्टो घेतली होती आणि त्याच्या आधी मारुती सुझुकी होती, त्यावेळेसची क्रेज वेगळी होती आणि आज बी तीच क्रेज मला मारुतीच्या संदर्भात दिसते। आता एक दोन मॉडेल ह्या ठिकाणी पाहण्यात आले, ते आता नवीन ह्याच्यामध्ये पेट्रोल वर्जन आहे आणि CNG वर्जन, म्हणजे CNG वर्जन तर फॅमिलीसाठी फार अफोर्डेबल आहे। म्हणून मारुतीला आणि पगारे ऑटोला मी ह्या निमित्तानं त्यांच्या व्यवसायासाठी आणि शुभेच्छा देतो आणि अशीच पगारी ऑटोची उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच प्रार्थना करतो। धन्यवाद। नमस्कार। पगारी ऑटो प्रायव्हेट लिमिटेड दिवाळीनिमित्त आपण इथं महाउत्सव, ग्रामीण महाउत्सव भरवलेला आहे, जे की मारुतीचं सर्वात जास्त आपला सेल आहे आणि सर्वांची आवडती कार म्हणजे मारुती आहे। जसं की आपल्या ह्याच्यामध्ये आल्टो, एस्प्रेसो, स्विफ्ट, क्रेझा, डिझायर याला खूप मागणी आहे आणि दिवाळीसाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो आहे। आणि त्यानिमित्त आम्ही 2 दिवस DSM कॉलेज ग्राउंडवर इव्हेंट ठेवलेला आहे, तरी आपल्या परिवारातल्या लोकांनी एकदा सदिच्छा भेट द्यावा अशी विनंती। धन्यवाद। आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं। पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात। शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज।